नमस्कार मित्रांनो, आयुर्वेद शास्त्र ह्या यूट्यूब चॅनलवर आपले सगळ्यांचे सहर्ष स्वागत। मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये तुमच्या अशा एका प्रॉब्लेमबद्दल माहिती घेणार आहोत की तो त्रास तुम्हाला जरी असला तरी तुम्हाला स्वतःला त्याने काही प्रॉब्लेम होत नाही, पण तुमच्या आजूबाजूला जे व्यक्ती आहेत ते मात्र भरपूर परेशान होतात। त्यांची रात्रीची झोप ही उडालेली असते। तुमच्या आसपास असणारे माणसं असे तुम्हाला म्हणतील की तुम्ही तर मस्तपैकी छान झोपता, पण आमच्या झोपेची मात्र काशी लावता। हो मित्रांनो, आज आपण घोरण्याबद्दल माहिती घेणार आहोत। घोरणे हा प्रकार का होतो, ह्याची कारणं काय काय आहेत, यावर सोपे घरगुती उपाय काय काय करता येण्यासारखे आहेत, आयुर्वेदिक उपचार कशा पद्धतीने केले जातात, तसंच तुमचं घोरणं हे तुमच्या प्रकृतीला, तुमच्या शरीराला घातक ठरतं आहे का, याबद्दल सुद्धा आपण थोडक्यामध्ये या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत। मित्रांनो, घोरणं हा अतिशय कॉमन असा सब्जेक्ट आहे। अनेक जण आपल्यापैकी घोरत असतील, त्यामुळे हा विषय जो आहे तो अगदी लक्षपूर्वक ऐका। या व्हिडिओमध्ये जी काही माहिती मी सांगणार आहे त्या माहितीचा अवलंबसुद्धा करा, ती प्रॅक्टिकली तुम्ही अंमलातसुद्धा आणा। त्यामुळे निश्चितच तुमचं घोरणं जे आहे ते कमी होईल, जेणेकरून घोरण्याचा त्रास जो आहे तो तुमच्या शरीरावर तुम्हाला होणार नाही। आता आपण थोडक्यामध्ये घोरणं हे का होतं ते मी तुम्हाला सांगतो। बघा, आपण जेव्हा श्वास घेतो तेव्हा हवा जी असते ती आपल्या नाकातून गळ्यामधून आपल्या फुफ्फुसांमध्ये जात असते। आपल्याकडे दोन अशी फुफ्फुसं असतात जी आपली हवा आत बाहेर घेत असतात। तर ही हवा नाकातून आपल्या फुफ्फुसांमध्ये जाते आणि फुफ्फुसांमधून पुन्हा ती नाकावाटे बाहेर पडते। तर हा जो मार्ग आहे नाकापासून ते फुफ्फुसांपर्यंत, ह्या मार्गामध्ये जर काही अडथळा निर्माण झाला तर आपल्याला घोरण्याचा प्रॉब्लेम हा होऊ शकतो। अडथळा म्हणजे काय, काही जणांना DNS असतं बघा, म्हणजे नाकाचं हाड वाढतं, त्यामुळे त्यांना स्नोरिंग होते। काही जणांना टॉन्सिल्स वाढलेले असतात, त्याच्यामुळे त्यांना स्नोरिंग होते। काही जणांना पॉलिप्सचा प्रॉब्लेम असतो, नाकामध्ये पॉलिप्स येतात, त्यामुळे स्नोरिंग होते। काही जणांना जे स्वरयंत्र असतं त्याच्या आजूबाजूला गाठी होतात, सिस्ट होतात, आणि या कारणाने सुद्धा स्नोरिंगचा प्रॉब्लेम हा होऊ शकतो। तर अशा प्रकारे काही अडथळा त्या ठिकाणी जर असेल तर तुम्हाला घोरण्याचा प्रॉब्लेम हा चालू होतो। दुसरी गोष्ट जी आहे महत्त्वाची ती म्हणजे आपल्या गळ्याचे जे मसल्स आहेत, आपल्याकडे नॅझोफॅरिंग्स आणि ओरोफॅरिंग्स असे दोन फॅरिंग्सचा पार्ट असतो आणि खाली लॅरिंग्स असतं। तर हे जे श्वासोच्छ्वास प्रक्रियेला मदत करणारे जे मसल्स आहेत, हे मसल्सचा टोन जर कमी झाला, त्या मांसपेशींमध्ये जर शैथिल्य आलं तर काय होतं, त्या मांसपेशीच्या कोलॅप्स होतात। त्या लॅटरली म्हणजे अशा साईडने पण होऊ शकतात किंवा अशा ह्या बाजूने पण खाली असे मसल्स ते ओघळू शकतात। तुम्ही एखादा जाड व्यक्ती बघितला असेल बघा, त्याची कशी ह्या मांसपेशी लटकलेल्या असतात, तसंच ते मसल्ससुद्धा आतमध्ये लटकतं। साधारणपणे जे स्थूल व्यक्ती असतात त्यांच्यामध्ये हा प्रॉब्लेम होतो की त्यांचा मसल टोन जो आहे गळ्याचा तो कमी होतो, मांसपेशीमध्ये शिथिलता येते, आणि त्यामुळे मग जेव्हा हवा बाहेर सोडली जाते त्यावेळी ते व्हायब्रेशन्स होतं आणि मग घोरण्याचा आवाज हा यायला लागतो। तर अशा दोन पद्धतीने हा प्रॉब्लेम असतो। बघा, घोरणारे जे व्यक्ती आहेत ते सुद्धा दोन पद्धतीने असतात। म्हणजे एक स्थूल व्यक्ती असतो, म्हणजे ज्याचं वजन भरपूर आहे, ज्याचं इकडे ही जी मान आहे ती अगदी जाड आहे, चेहरा मोठा आहे, बरोबर, पोट असं एकदम बाहेर आलेलं आहे। तर अशी स्थूल व्यक्ती चरबी वाढलेली, मेद वाढलेली असू शकते, किंवा मध्यम स्वरूपाची सुद्धा असू शकते, किंवा बारीक स्वरूपाची सुद्धा असू शकते। पण जास्त जी घोरणारी व्यक्ती असतात ते साधारणपणे स्थूल व्यक्तींमध्ये, किंवा ज्यांची मान लहान आहे, शॉर्ट नेक आहे, किंवा मान जाड आहे, स्थूल आहेत, अशा व्यक्तींमध्ये घोरण्याची जी सवय आहे ती अधिक प्रमाणामध्ये दिसून येते। जे बारीक आहेत किंवा मध्यम बांध्याचे आहेत त्यांच्यामध्ये बऱ्याच वेळा ऑब्स्ट्रक्शनचा प्रॉब्लेम असतो, काहीतरी अडथळा निर्माण झालेला असतो, त्या ठिकाणी काही गाठ वगैरे मगाशी मी तुम्हाला सांगितलं त्याप्रमाणे काही प्रॉब्लेम आलेला असतो, त्यामुळे घोरणं हे होत असतं। आता घोरणाऱ्या व्यक्तींसाठी आपण काही हेल्थ टिप्स बघूया। बघा, तुम्ही स्थूल आहात आणि जर तुम्ही घोरताय तर तुम्हाला वजन कमी करणं फार फार आवश्यक आहे। वजन तुमचं कमी होणार आहे, या ठिकाणी जे मांसपेशी ह्या वाढलेल्या आहेत, मोठ्या झालेल्या आहेत, त्या जेव्हा कमी होणार आहेत तेव्हाच तुमचं घोरण्याचं प्रमाण हे कमी होणार आहे। त्यासाठी तुम्हाला नियमित आहार जो आहे तुमचा त्याच्यावर कॉन्सन्ट्रेशन करायला हवं। गोड पदार्थ खाणे, तेलकट पदार्थ खाणे, या सगळ्या गोष्टी तुम्हाला बंद करायला हव्यात। नियमित व्यायाम करायला हवा। स्थूलता कमी करण्यासाठी आयुर्वेदामध्ये काय केलं जातं, कशाप्रमाणे उपाय सांगितले जातात, कसे उपचार केले जातात, या संदर्भात एक अतिशय विस्तृत असा व्हिडिओ आम्ही बनवणार आहोत। जर तुम्ही स्थूल असाल, घोरत असाल तर आमचं चॅनल जे आहे ते सबस्क्राईब करून ठेवा।
आणि बाजूला नोटिफिकेशनचं बेल आयकन दाबून ठेवा. त्यामुळे काय होईल की जेव्हा आम्ही हा नवीन व्हिडिओ अपलोड करू, म्हणजे ओबेसिटी कशी कमी करायची, वजन कसं कमी करायचं या संदर्भात आम्ही हा व्हिडिओ अपलोड करू, तो तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये लगेच मिळेल. बघा काय होतं की बरेच जण व्हिडिओ पाहतात पण सबस्क्राईब करत नाहीत, आणि सबस्क्राईब जर केलं नाही तर आमचे पुढचे जे व्हिडिओ असतात ते तुम्हाला नोटिफिकेशनमध्ये मिळत नाहीत, त्यामुळे ते तुमचे मिस होतात. त्यामुळे जर तुम्ही स्थूल असाल, वजन जास्त असेल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. काहीच दिवसात आम्ही हा वजन कमी करण्यासाठी काय काय तुम्हाला करायला हवं या संदर्भात व्हिडिओ अपलोड करणार आहोत. हेल्थ टिप्समध्ये मी तुम्हाला आणखी काही महत्त्वाच्या गोष्टी सांगून देईन की रात्रीचं जेवण जे आहे ते तुम्ही लवकरात लवकर करत चला. शक्यतो रात्रीचं हलकं जेवण करा. मुगाची डाळ, भात, ज्वारी बाजरीची भाकरी, एखादी भाजी अशा स्वरूपात हलकं जेवण तुम्ही करायला हवं. बघा कसं असतं की जेव्हा आपण घोरतो ना त्यावेळी मांसपेशीमध्ये जेव्हा शिथिलता येते, याचा अर्थ काय असतो की तुमच्या शरीरामध्ये क्लेद वाढलेला आहे, तुमच्या शरीरामध्ये दोष हे वाढलेले असतात. कफ हा तुमच्या गळ्याच्या ठिकाणी वाढलेला असतो आणि त्यामुळे तुम्हाला असा प्रॉब्लेम होत असतो. तर यासाठी पचायला जड असे पदार्थ आहेत, गुरु पदार्थ आहेत, जसं की नॉनव्हेज आहे, नॉनव्हेज अधिक प्रमाणामध्ये खाणं, अल्कोहोल, ड्रिंक्स वारंवार करणं, त्यानंतर पचायला जड असे पदार्थ म्हणजे दुधाचे पदार्थ, पनीर वगैरे हे अधिक प्रमाणामध्ये खाणं, पावभाजीसारखे पदार्थ जे आहे त्याच्यामध्ये अतिशय तिखट मसाला आणि तेल असतं, तर अशा प्रकारचे पदार्थ अधिक खाणं, ह्या गोष्टी ज्या आहेत ना ह्या तुम्हाला इस्पेशली रात्रीच्या टाळायला हव्यात. बघा रात्री आपण जे असे पदार्थ खातो ते पदार्थ डायरेक्ट आपल्या शरीरामध्ये कफ वाढवतात, आणि कफ वाढला की मग त्याचा परिणाम आपल्या मांसांवर आणि मेदावर होतो, चरबीवर होतो आणि तिकडे वाढायला लागतं. त्या मानाने दुपारी आपण जे पचायला जड अन्न सेवन करतो त्यापासून कफ दोष हा वाढत नाही, पण रात्रीचं अन्न जर तुम्ही अधिक जड असं सेवन खाल्लात तर त्यामुळे तुमच्या शरीरामध्ये कफ वाढण्याची शक्यताही अधिक वाढते. त्यामुळे घोरणाऱ्या व्यक्तींनी शक्यतो रात्रीचं जेवण हे हलकं घ्या. मी असं म्हणत नाही की तुम्ही हे पदार्थ अजिबातच खाऊ नका, तुम्ही खाऊ शकता, फक्त काय आहे की त्याची फ्रिक्वेन्सी जी आहे ती कमी ठेवा. शक्यतो रात्रीचं हलकं जेवण लवकर, आणि रात्रीचं दूध वगैरे किंवा मगाशी मी सांगितलं तसंच गोड पदार्थ ह्या गोष्टी तुम्ही रात्रीच्या खाऊ नका. तर ह्या टिप तुम्ही लक्षात घ्या. यानंतर आता आपण काही उपाय बघूया. उपायामध्ये मी तुम्हाला एकूण जर तुम्ही घोरत असाल तर 4 प्रकारचे उपाय करायला सांगेन. त्यातला पहिला आहे तो म्हणजे गंडूश, दुसरं आहे ते म्हणजे नस्य, तिसरं म्हणजे मी तुम्हाला एक लेप लावायला सांगणार आहे, आणि चौथं जे आहे ते म्हणजे व्यायाम. तर ह्या 4 प्रकारामध्ये आपण हे उपाय बघणार आहोत. पहिला प्रकार बघूया, गंडूश. गंडूश म्हणजे काय असतं? गंडूश आणि कवल हे 2 आयुर्वेदामध्ये दिनचर्येमध्ये विधी सांगितलेले आहेत. तर हे विधी जर तुम्ही केलात रेग्युलरली तर तुम्हाला घोरण्यामध्ये सुद्धा फायदा हा दिसून येईल. काय करायचं, याच्यामध्ये सुद्धा आपण 2 भाग करू. जे स्थूल व्यक्ती आहेत किंवा ज्यांचं वजन थोडंसं जास्त आहे त्यांनी काढ्याचा गंडूश करायचा, आणि जे बारीक आहेत किंवा मीडियम बिल्डचे आहेत, मध्यम बांध्याचे आहेत, जास्त स्थूल नाही आहेत, त्यांनी तेलाचा गंडूश करायचा. गंडूश म्हणजे काय करायचं असतं, एक प्रकारे आपण तोंडामध्ये जे आहे ना ते द्रवद्रव्य आपण पकडायचं असतं, आणि जितका वेळ आपल्याला शक्य होईल तितका वेळ ते धरून ठेवायचं. बघा काय करा, 1 ग्लास पाणी घ्या एका टोपामध्ये, त्याच्यामध्ये एक अर्धा चमचा त्रिफळा चूर्ण टाका, आणि पाव चमचा वेखंड मिळते बघा बाजारामध्ये, वेखंडाची पावडर मिळते, वेखंडाची पावडर, ती पाव चमचा वेखंडाची पावडर टाका, आणि हे मिश्रण जे आहे ते कोमट करा. ठीक आहे, हे कोमट केल्यानंतर हे मिश्रण ते आहे ते तुम्ही थोडंसं गाळून घेऊ शकता. गाळून घ्या आणि तोंडामध्ये घ्या. बरोबर, तोंडामध्ये ते पाणी जे आहे ते पकडा पूर्ण, जसं आपण जितकं तुम्हाला ते तोंडामध्ये पकडता येईल तितकं पकडायचं. म्हणजे असं होईल बघा, अशा पद्धतीने तुम्ही जेव्हा पकडाल ना ते तुम्हाला जितकं जमेल तोंडामध्ये धरायला, समजा 1 मिनिट जमतं आहे तुम्हाला, 2 मिनिट जमतं आहे, जितका वेळ तुम्हाला जमेल ना तितका वेळ चांगलं फुगून ते पाणी कोमट हे तुम्हाला तोंडामध्ये पकडायचं आहे. मग तुम्हाला असं वाटेल की आता मी नाही पकडू शकत, मग ते पाणी जे आहे ते थुकून टाकायचं. त्यानंतर काय करायचं की हे पाणी जे आहे ना हे पाणी पूर्ण तोंडामध्ये भरून नाही घ्यायचं, म्हणजे थोडंसंच घ्यायचं. जसं आपण चूळ भरतो बघा, आपण खळखळून चूळ भरतो तसं पाणी थोडंसं घ्यायचं, आणि मग ते पाणी जे आहे ते पूर्ण तोंडामध्ये फिरवायचं. हे बघा अशा पद्धतीने तुम्हाला दाखवतो. अशा पद्धतीने हे पाणी जे आहे हे पूर्ण तोंडामध्ये फिरवायचं आणि पुन्हा टाकून द्यायचं. तर असं एक 3-4 वेळा दोन्ही प्रोसेस करा. हे जे तोंडामध्ये फिरवण्याची प्रक्रिया असते ना त्याला कवल म्हणतात, आणि तोंडामध्ये असं पकडून धरायचं असतं त्याला गंडूश म्हणतात. तर ह्या 2 विधी ज्या आहेत
गंडूश आणि कवल ह्या तुम्ही सकाळी ब्रश करायच्या आधी तुम्ही करू शकता. त्यानंतर तुम्ही ब्रश करून घ्या. यामुळे काय होतं की आपले हे जे मसल्स आहेत ना, हे मसल्सवर काम होतं, त्याचा व्यायाम होतं आणि गंडूश आणि कवल ह्या विधीमुळे आपल्या गळ्यामध्ये किंवा आपल्या तोंडामध्ये जो कफ वाढत असतो तो कमी राहण्यासाठी मदत होते. त्यानंतर ज्या बारीक व्यक्ती आहेत, आता मी तुम्हाला त्रिफळा आणि वेखंडाचा काढा जो सांगितला ना, तो स्थूल व्यक्तींसाठी सांगितला, ओबेस व्यक्तींसाठी सांगितला. ज्या मीडियम बिल्डच्या व्यक्ती आहेत त्यांनी सिंपल तिळाच्या तेलाचा गंडूश आणि कवल केला तरी चालेल. तिळाचं तेल घ्यायचं, ते पूर्ण तोंडामध्ये असं पकडायचं, थुकून द्यायचं आणि त्याचं पुन्हा गंडूश कवल करायचं. म्हणजे थोडंसंच तिळाचं तेल घ्यायचं, त्याची अशी तोंडामध्ये सगळ्या बाजूने ते फिरवायचं आणि फेकून द्यायचं. तर हे गंडूश आणि कवल जे आहे ते तिळाच्या तेलाने मध्यम बांधाच्या किंवा बारीक व्यक्ती आहेत ते तिळाच्या तेलाचा वापर हा करू शकतात. आता आपण नस्य बघूया. नस्य काय करायचं, नस्य हा काय प्रकार असतो. हे गंडूश आणि कवल झालं. दुसरं म्हणजे तुम्ही नस्य करा. नस्यसुद्धा रोजच्या दिनचर्येतला भाग आहे, आयुर्वेदाने सांगितलं आहे. नस्याचे भरपूर फायदे आहेत. 2 थेंब नाकामध्ये टाकल्यामुळे बरेचसे फायदे हे आपल्याला होत असतात. नस्याबद्दल जर तुम्हाला आणखी डिटेल माहिती हवी असेल तर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक व्हिडिओ आहे नस्याबद्दल, म्हणजे नाकामध्ये तेल घालणं, तूप घालणं, याच्यामुळे आपल्याला काय काय फायदे होऊ शकतात याबद्दल एक डिटेल विस्तृत व्हिडिओ बनवलेला आहे, तो सुद्धा तुम्ही पाहून घेऊ शकता. आता घोरण्यासाठी काय नस्य करायला हवं ते आपण बघूया. नस्यामध्ये पण मी 2 प्रकार करेन. जे ओबेस आहेत, स्थूल व्यक्ती आहेत, त्यांनी जर नाकामध्ये एक 2-2 थेंब राईचं तेल, ठीक आहे, राईचं तेल जर टाकलं तर त्यांना फायदा हा होऊ शकतो. आता राईचं तेल कसं आहे, उष्ण आहे बघा. राईचं तेल हे उष्ण असतं, गरम असतं. आधी सुरुवातीला तुम्ही एकच थेंब टाकून बघा, तुम्हाला जमतं आहे, ॲडजस्ट होतं आहे, जास्त झोमतं आहे की नाही ते बघा आणि त्यानंतरच टाका, बरोबर. जर झोमलं वगैरे तर नका टाकू, ठीक आहे. जर तुम्हाला झोमलं नाही तर तुम्ही टाकू शकता आणि हे सुद्धा 10 दिवस टाकायचं, 10 दिवसानंतर बंद करायचं, ठीक आहे. नस्य राईचं तेल जर तुम्ही टाकत असाल तर ते फक्त 10 दिवस टाकायचं, 10 दिवसानंतर बंद करायचं, पण याचे रिझल्ट चांगले येतात. राईचं तेल हे उष्ण असल्यामुळे काय होणार आहे की तुमच्या नाकामध्ये जाणार आहे, तिथला पॅसेज जो आहे तो मऊ करणार आहे. तसंच उष्णतेमुळे तिथला मांसाचं क्षरणसुद्धा करेल, मांस जे आहे ते संकुचित व्हायला मदत होईल. त्यामुळे हा सुद्धा प्रकार जो आहे तो तुम्ही करू शकता. जर तुम्हाला ते उष्ण पडत असेल तर तुम्ही साधं तिळाचं तेल जे आहे, तिळाचं तेल असतं बघा, ते तिळाच्या तेलाचे 1, 2 किंवा 4 थेंब दोन्ही नाकपुड्यामध्ये तुम्ही सोडू शकता. हे जे नस्य प्रकार आहे ते तुम्ही नाश्ता केल्यानंतर 1-2-3 तासाने किंवा संध्याकाळच्या वेळी, म्हणजे जेवल्या लगेच करू नका. जेवल्यानंतर 1-2-3 तासाने तुम्ही नस्य हे करू शकता. शक्यतो रात्रीचं नस्य करू नका. संध्याकाळच्या वेळी 4-5-6 वाजता वगैरे तुम्ही नस्य करा. त्यामुळे सुद्धा तुम्हाला घोरण्याची जी प्रक्रिया आहे तुमची त्याच्यामध्ये फायदा हा होऊ शकतो. आणखी एक मी तुम्हाला उपाय सांगायला विसरलो की गंडूश करताना जसं मी तुम्हाला त्रिफळा आणि वेखंडाचे पावडरचं गंडूश करायला सांगितलं, तसंच तुम्ही जी आपली सुपारी असते बघा, ते सुपारीचा काढा बनवून सुद्धा त्याने गंडूश करू शकता. सुपारी काय करायची, फोडायची, थोडासा एवढा तुकडा सुपारीचा घ्यायचा, 1 ग्लास पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये कुटून टाकायची, गरम करायचं पाणी आणि ते सुद्धा पाणी तुम्ही तोंडामध्ये पकडून थुकून टाकायचं. अशा पद्धतीने तुम्ही सुपारीच्या पाण्याचा किंवा सुपारीच्या काढ्याचा गंडूशसुद्धा करा. सुपारी कशी तुरट रसाची असते, स्तंभक असते, मांसपेशींना जोर आणणारी असते. त्यामुळे तुम्ही अल्टरनेट पण करू शकता. एक दिवस त्रिफळा आणि वेखंडाच्या काढ्याने गंडूश करा, दुसऱ्या दिवशी तुम्ही सुपारीच्या काढ्याने गंडूश करा. अशा पद्धतीने तुम्ही 1-2 महिने जर गंडूश हा विधी करत राहिलात तर तुम्हाला निश्चितच तुमचं जे घोरण्याचं जे प्रमाण आहे ते कमी होण्यामध्ये तुम्हाला फायदा दिसून येईल. आता तुम्हाला मी तिसरा उपाय सांगेन. तिसरा उपाय जो आहे तो म्हणजे तुम्हाला लेप लावायचा आहे, ठीक आहे. लेप लावायचा. आता लेप लावल्यामुळे काय होईल, इकडे मसल्स जे आहेत, ह्या मांसपेशी आहेत, त्यातली सूज कमी होईल, तिथल्या मसल्सला ताकद येईल. तर लेप कसा करायचा, लेपसाठी तुम्हाला काय करायचं आहे की आंबे हळद बघा, आंबे हळद मिळते, ती आंबे हळद घ्यायची आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे जायफळ घ्यायची आहे. आंबे हळदची पावडर तुम्हाला मिळेल बाजारामध्ये, आयुर्वेदिक दुकानामध्ये मिळेल. ती आंबे हळदची पावडर आणि जायफळची पावडर एक मिक्स करायची. 4-5 चमचे ही पावडर घ्यायची, त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आणि पाणी टाकून मग अशा पद्धतीने असा लेप लावायचा, ठीक आहे. असा पूर्ण लेप लावायचा आणि लेप लावल्यानंतर 1 तासभर तो लेप ठेवून द्यायचा. तासभर झाल्यानंतर मग कापसाने किंवा एखाद्या फडक्याने तो लेप जो आहे तो पुसून टाकायचा. हा लेपसुद्धा तुम्ही आठवड्यातून 2 वेळा 3 वेळा अशा पद्धतीने 1-2-3 महिने लावू शकता. आणि काय करा की पहिले 5 दिवस रेग्युलर लावा आणि त्यानंतर मग आठवड्यातून 1-2दा अशा पद्धतीने तुम्ही हा लेपसुद्धा लावू शकता. याने सुद्धा फायदा होतो. जायफळ हे तुरट रसाचं असतं आणि त्यामुळे ते सुद्धा मसल जे असतात त्याची वाढ जी झालेली असते ती कमी करण्यामध्ये मदत करतं. आंबे हळद जी आहे ती सूज कमी करण्यामध्ये मदत करतं. तर लेपसुद्धा तुम्ही करू शकता. चौथा जो तुम्हाला मी उपाय सांगेन तो म्हणजे व्यायाम. तुम्हाला व्यायाम करायला हवेत, कारण मेन काय झालेलं असतं की इकडल्या ज्या मांसपेशी आहेत त्यांचा टोन जो आहे तो तुमचा कमी झालेला आहे.
तर तो टोन तुम्हाला सुधारायचा असतो. त्यासाठी तुम्हाला वेगवेगळे योगाचे प्रकार आहेत बघा. उज्जयी प्राणायाम आहे, कपालभाती प्राणायाम आहे, त्यानंतर सिंहासन असतं बघा. सिंहासन नावाचा एक योगाचा प्रकार असतो. त्याच्यामध्ये अशी सिंहासारखी मुद्रा आणि आवाज केला जातो. तर तो सुद्धा तुम्ही योगाचा प्रकार हा करू शकता. यूट्यूबवर तुम्ही शोधा, बरेचसे योगा फॉर स्नोरिंग असे तुम्ही जर शोधलात, सर्च केलात तर तुम्हाला बरेचसे व्हिडिओ मिळतील. त्यातले काही व्हिडिओ बघून तुम्ही हे स्नोरिंगसाठी योगासुद्धा करू शकता. तसंच जिभेचे व्यायामसुद्धा तुम्ही करू शकता. आपली जीभ जी आहे ना ती अशी खाली घ्यायची, नंतर मग अशी वरती घ्यायची, त्यानंतर मग राईट साईडला घ्यायची. असं प्रत्येकी 5 वेळा तुम्ही करू शकता. म्हणजे खाली घेतलात, खाली 5 वेळा घेतलात, जितकं तुम्हाला जीभ खाली ताणता येईल तेवढं ताणायची. त्यानंतर वरती घेतलात, वरती ताणायची, राईट साईडला ताणायची, लेफ्ट साईडला ताणायची. अशा पद्धतीने तुम्ही जिभेचे व्यायामसुद्धा करू शकता. बघा, जिभेचा व्यायाम कशा प्रकारे केला जातो त्या संदर्भातसुद्धा एक व्हिडिओ आहे. त्याचीसुद्धा लिंक मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो. तो व्हिडिओ माझा नाही आहे, जे योगा शिक्षक आहेत किंवा ENT सर्जन जे असतात त्यांनी व्हिडिओ बनवलेला आहे. तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकता आणि त्या पद्धतीने तुम्ही जिभेचे व्यायामसुद्धा करू शकता. तर मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्ही जर काही आयुर्वेदातले उपाय, गंडूश मगाशी मी तुम्हाला सांगितलं ते तोंडामध्ये काढा पकडणे, त्यानंतर नस्य नाकामध्ये तेल टाकणे, त्यानंतर लेप आहे, आणि चेहऱ्याचे व्यायाम, जिभेचे व्यायाम, मानेचे व्यायाम, योगा ह्या गोष्टी जर केल्यात, थोडासा वेळ दिलात तर नक्कीच तुमचं घोरणं हे कमी होऊ शकतं आणि तुमच्या आजूबाजूला जे व्यक्ती आहेत त्यांनासुद्धा झोप चांगल्या पद्धतीने लागू शकते. आता जाता जाता मी तुम्हाला आणखी एक महत्त्वाची गोष्ट सांगून देतो की घोरणं हा जो भाग आहे ना तो कधीकधी आपल्या प्रकृतीला, आपल्या शरीराला घातकसुद्धा ठरू शकतो. काही जणांना बऱ्याच दिवसापासून घोरण्याची हा त्रास असतो आणि त्यामुळे काय होतं की एक ऑब्स्ट्रक्टिव्ह स्लीप अपनिया OSA नावाचा आजार जडतो. तर हा आजार काय असतो, याच्यामध्ये काय होतं की जेव्हा तुम्ही श्वास घेता ना आणि श्वास घेताना जेव्हा तुम्ही सोडता तर तो अडथळ्यामुळे श्वास तिथल्या तिथे थांबतो आणि थांबल्यामुळे काय होतं की आपला जो मेंदू आहे त्याला ऑक्सिजन सप्लाय कमी होतो. त्या ठिकाणी CO2 कार्बन डायऑक्साईडची लेवल वाढते आणि त्यामुळे वेगवेगळे आजार हे होण्याची संभावना वाढते. काही हार्टचे आजार आहेत, पॅरालिसिस होणे, कोलेस्ट्रॉल होणे, ब्लड प्रेशर होणे. तर अशा प्रकारचे प्रॉब्लेम आहेत ते OSAमध्ये होताना दिसतात. किंवा कधी काय होतं की हे सगळे आजार पण असतात, म्हणजे BP वाढलेला असतो, हार्टचा प्रॉब्लेम असतो आणि सोबत OSA पण असतं. तर अशावेळी तुम्हाला OSAची ट्रीटमेंट जर तुम्ही व्यवस्थित केली तर काय होतं, बाकीचे जे प्रॉब्लेम आहेत हार्ट रिलेटेड किंवा BP रिलेटेड ते सुद्धा प्रॉब्लेम्स जे आहेत ते कमी होताना दिसतात. तर बऱ्याच वेळा निदान काय असतं की बरेच जण BP कमी करण्यासाठी धावतात, पण जो OSA प्रॉब्लेम आहे त्यांचा, जो त्यांना चोकिंग होतं किंवा कार्बन डायऑक्साईड रक्तामध्ये वाढतोय, त्या प्रॉब्लेमकडे लक्ष दिलं जात नाही. त्याचं व्यवस्थित निदान आणि त्याचं निराकरण होत नाही. त्यामुळे BPच्या गोळ्या वाढत राहतात पण त्यांचा प्रॉब्लेम जो आहे मेन तो सॉल्व्ह होत नाही. तर OSA जर तुम्हाला असेल तर तुम्हाला लवकरात लवकर त्याचं निदान करायला हवं. ENT सर्जनकडे तुम्हाला जाऊन त्याचं निदान करावं लागतं. त्याच्यामध्ये स्कोपी असते, एंडोस्कोपी असते. ती एंडोस्कोपी करतात आणि दुर्बीणने पाहतात की त्या ठिकाणी कुठे ऑब्स्ट्रक्शन झालेलं आहे आणि काही स्टडी असतात, त्या स्टडी करतात, स्लीप स्टडी असते. त्याच्यामुळे समजतं, निदान होतं की कशामुळे ह्या व्यक्तीला हा त्रास झालेला आहे आणि त्यानंतर मग उपचार हे केले जातात. आयुर्वेदामध्ये जर अडथळा नसेल, फक्त जर त्या ठिकाणी जर तुमचा मसल्सचा टाईटनेस कमी झाला असेल तर बरेचसे उपचार आहेत, काही औषधं आहेत, नस्य आहे मगाशी मी सांगितलं त्याप्रमाणे, तसंच रक्तमोक्षण आहे, आम्ही लीचेस लावतो ह्या ठिकाणी. तर हे उपचार जर तुम्ही केलात आणि लेप काही आम्ही विशिष्ट देतो पेशंटला त्याच्या प्रकृतीप्रमाणे, बस्ती वगैरे उपचार करतो. कफासाठी वमन जर पेशंटला जमत असेल तर वमन करून घेतो आणि काही औषधं देतो. त्यामुळे हा निश्चितच प्रॉब्लेम जो असतो OSAचा तो सुद्धा चांगल्या पद्धतीने कमी होण्यामध्ये मदत होते. फक्त अडथळा आहे की नाही ते बघून घ्यावं लागतं. कधीकधी सर्जिकल कंडिशन पण असते, DNS आहे किंवा एखादी गाठ झालेली आहे तर ती गाठ सर्जरीने काढून पण टाकावी लागते. तसा प्रॉब्लेम नसेल, अडथळा नसेल तर आयुर्वेदिक ट्रीटमेंटने सुद्धा चांगल्या पद्धतीने OSAमध्ये फरक पडताना दिसतो. आता तुम्हाला समजेल कसं की तुम्हाला OSA आहे का, तर त्यासाठी काही गोष्टी तुम्हाला मी सांगून देतो, त्या तुम्ही लक्षात घ्या. बघा तुमच्या शरीरामध्ये त्या गोष्टी होत आहेत का. त्यातला पहिला जो भाग आहे तो म्हणजे तुमचं वय जे आहे ते साधारणपणे 50पेक्षा जास्त असणं आवश्यक आहे. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला चोकिंग होते आहे का, म्हणजे तुमच्या आजूबाजूचे व्यक्ती सांगू शकतात की मध्ये मध्ये ह्यांचा श्वास थांबतो, म्हणजे जे घोरणं चालू असतं ते काही वेळासाठी बंद राहतं, श्वास बंद राहतो आणि नंतर पुन्हा श्वास चालू होतो, बरोबर. ह्याला म्हणतात चोकिंग, म्हणजे श्वास थांबणे, अपनिया होणे. तर हा प्रकार जो आहे तो वारंवार होतो आहे का हे तुम्हाला बघायला हवं. दुसरी गोष्ट म्हणजे की तुमची जी ही कॉलर आहे बघा, याला कॉलर म्हणतात, हा कॉलरचा सर्कम्फरन्स आहे. हा कॉलरचा सर्कम्फरन्स म्हणजे त्याचा जो व्यास आहे
तो पुरुषांमध्ये 43 सेंटीमीटरपेक्षा जर जास्त असेल आणि स्त्रियांमध्ये 41 सेंटीमीटरपेक्षा जर जास्त असेल तर त्यांना OSA असण्याची शक्यता असते. कॉलरचा हा व्यास मोजायचा, म्हणजे असं इथून तुम्ही टेप घ्यायची आणि त्याने मोजून बघायचं आणि 41 लेडीजमध्ये 43 जेंट्समध्ये जर असेल, त्याच्यापेक्षा जास्त असेल तर OSA असण्याची शक्यता असते. तसंच तुम्ही चोकिंग तुमच्या घरातल्या व्यक्तींना विचारू शकता की झोपल्यावर मला हे होतं का, म्हणजे माझा श्वास थांबतो का, हे तुम्ही चेक करून घ्या आणि असेल तर त्याप्रमाणे योग्य तो निदान करून त्या पद्धतीने तुम्ही उपचार हे करून घ्यायला हवे. तर मित्रांनो, घोरणे या प्रक्रियेला तुम्ही अतिशय लाईटसुद्धा घेऊ नका, त्याच्यावर लक्ष द्या. जे उपाय मी तुम्हाला सांगितले, डाएट टिप्स तुम्हाला दिल्या, त्या नक्की तुम्ही पाळा. आणखी एक सांगायचं राहून गेलं की रात्रीचं जास्त पाणी पिऊ नका. जर तुम्ही भरपूर घोरत असाल ना तर रात्रीचं पाणी हे कमी प्या. तर अशा पद्धतीने ह्या सगळ्या टिप्स जर तुम्ही पाळल्या तर मला वाटतं तुमचं घोरण्याचं प्रमाण जे आहे ते निश्चितपणे कमी होईल आणि तुमच्या आजूबाजूचे इतर जे व्यक्ती आहेत त्यांनासुद्धा शांतपणे झोप लागायला सुरू होईल. मित्रांनो, ही माहिती जर आपल्याला उपयोगाची वाटली, ही माहिती जर आपल्याला आवडली तर नक्कीच खाली एक लाईक करा. हा व्हिडिओ अधिकाधिक लोकांपर्यंत शेअर करा, कारण घोरण्याचा प्रॉब्लेम हा कॉमन आहे. बऱ्याच लोकांना घोरणं हा प्रॉब्लेम असतो. त्यामुळे हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून हे उपाय जे सांगितलेले आहेत ते उपाय करतील आणि त्याच्यामध्ये मी कंडिशन पण काही OSAची सांगितली, तीसुद्धा ते चेक करतील की त्यांना तसा प्रॉब्लेम आहे की नाही, किंवा बऱ्याच वेळा समजत नाही, माहिती नसतं की असा पण काही आजार असतो. तर त्यामुळे हा व्हिडिओ अधिकाधिक लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून ही माहिती अधिक लोकांपर्यंत पोहोचेल. मित्रांनो, आता मी इथेच थांबतो. पुढच्या वेळी एखादा नवीन विषय घेऊन आपल्यासाठी येईन. तोपर्यंत धन्यवाद.